नमस्कार, आपण पाहत आहात कटू सत्य लाईव्ह न्यूज। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका। नाही, मुळात असं आहे, काल सकाळी मी नेहमीप्रमाणे आपण सगळेजण भेटता, मला सकाळी शिवाजी पार्कला जेव्हा वॉकला गेलो त्यावेळा वॉकवरनं जात असताना शिवाजी पार्क रोड नंबर 5 इथलं जे शिवाजी पार्कचं गेट आहे तिकडनं मी पुढे चाललो, अचानक पाठीमागे कोणीतरी माझ्यावर स्टंपनी वगैरे हल्ला केला किंवा काय वार केला, आणि त्याच्यानंतर मला कळलं नाही की मला पहिले सुरुवातीला असं वाटलं की त्या सीझनचा बॉल वगैरे शिवाजी पार्कला खेळतात तो लागला की काय। म्हणून मी जेव्हा पाठीवरून बघितलं तेव्हा एक माणूस स्टंप घेऊन माझ्या डोक्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता। अनावृतपणे माझा जो उजवा हात आहे तसा वर झाला आणि मी तो दांडा पकडण्याचा प्रयत्न केला तिकडे, पण तेवढ्यात अजून बाजूला जो होता त्यांनी माझ्या पायावर मारलं, त्यामुळे मी खाली पडलो आणि मग ते मारा त्यांनी चालू केलं असताना मी हाताने पकडण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या हातावर त्यामुळे ते आला तो, आणि काय डोक्यावर मारायचं होतं का कुठे मारायचं होतं मला माहीत नाही, पण तेवढ्यात त्याच्यानंतर बरीचशी लोकं धावत आली, त्यांनी लोकांना दम देण्याचा प्रयत्न केला, पण लोकं जशी अंगावर यायला लागली तसं तो ते दोन चार लोक होते ते पळून गेले। तर अशा पद्धतीचा तो घटनाक्रम झाला। मला असं वाटतं आता पोलीस तपास करत आहेत या विषयाचा, आज पण काहीतरी दोन लोकांना अटक केली अशी आपल्या माध्यमातून बातमी कळली आहे, पोलिसांना सविस्तर चौकशी कळू दे, आम्हाला तर माहितीच आहे कोणी केलंय ते, पण जोपर्यंत पोलीस चौकशी होत नाही तोपर्यंत त्याच्यावर बोलणं योग्य नाही, कारण गोष्ट तपासात आहे आणि मुंबई पोलिसांवर आमचा संपूर्ण विश्वास आहे आणि मला 100% खात्री आहे की नुसतेच काल शिवाजी पार्कला जे क्रिकेट खेळायला आलेले ते क्रिकेटर्स नाही तर त्यांचे कोच पण कोण आहेत ते मुंबई पोलीस शोधतील। जे स्टेटमेंट आहे ते मी पोलिसांना दिलंय आणि मी पुन्हा एकदा सांगतो, गोष्ट तपासाधीन आहे, त्याचं अजून इन्व्हेस्टिगेशन व्हायचं आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल आत्ता या पत्रकार परिषद बोलणं उचित ठरणार नाही। जेव्हा आरोपी पकडले जातील, गोष्टी बाहेर येतील, तेव्हा निश्चितपणे याच्यावर मी संपूर्णपणे सविस्तर बोलेल। मी माझं म्हणणं सविस्तर FIR मध्ये मांडलेलं आहे, मला जे वाटतं ते पोलिसांना सांगितलेलं आहे, पोलीस त्या गोष्टीचा तपास करतायत आणि मला जे ऐकू आलं, जे मला मारणारे होते त्यांच्याकडनं जे ऐकू आलं ते मी पोलिसांना सांगितलं, आज मला आता ते या ठिकाणी बोलणं योग्य ठरणार नाही, पोलीस तपास चालू आहे त्याच्याबद्दल मी निश्चित बोलीन आणि सविस्तरपणे बोलीन, आरोपींची अटक होऊन त्यांची चौकशी होऊ दे या विषयावर 100% बोलू। पात्रा निर्भीड सत्य अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटू सत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।